Good afternoon, guys. Today is our fourth lecture. In the previous lecture, we will see the three theorems. First, we read the statement of the previous lecture's theorem. First theorem: if the limit n tends to infinity, an equals to L, then prove that limit n tends to infinity, kan equals to kl. जर आपल्याला हे दिलं असेल लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी an इक्वल्स टू एल, म्हणजे सिक्वेन्स anचं लिमिट एक्झिस्ट होते एल, देन आपल्याला प्रूव्ह करायचं होतं द सिक्वेन्स kanचं लिमिट एक्झिस्ट होईल kl. ओके, ते आपण मागच्या लेक्चरमध्ये प्रूव्ह केलं. सेकंड थिरम आपण शिकलो युनिकनेस थिरम. ॲज अ स्टेटमेंट काय म्हणतं? प्रूव्ह दॅट इफ द लिमिट ऑफ द सिक्वेन्स इज एक्झिस्ट देन इट इज युनिक. काय म्हणतं? एखाद्या सिक्वेन्सचं जर लिमिट एक्झिस्ट होत असेल तर ते लिमिट युनिक असायला पाहिजे. ओके. थर्ड थेरम आपण शिकलो convergent sequence theorem. Statement of this convergent sequence theorem: to prove that convergent sequence is always a bounded. Give an example to show that the converse may not be true. काय सांगते? the sequence, एखादी सिक्वेन्स कॉन्व्हर्जंट सिक्वेन्स असेल तर ती सिक्वेन्स ऑलवेज अ बाउंडेड असायला पाहिजे. सिक्वेन्स जर कॉन्व्हर्जंट सिक्वेन्स असेल तर ती सिक्वेन्स ऑलवेज बाउंडेड असायला पाहिजे, पण त्याचा कॉन्व्हर्स हा ट्रू होत नाही. म्हणजे if the sequence is bounded, then this sequence may be convergent or may not be a convergent. Okay, today we will see some definitions and examples. Okay, first definition we will see the bounded above. First definition is bounded above. Let me start the definition. Let an be a sequence, then there exist capital U such that, तिथे आपल्याला कॅपिटल U मिळेल, such that the sequence an is less than or equal to capital U for all n, तेव्हा then U is called as upper bound for the sequence an, तेव्हा आपण काय म्हणू शकतो? एखाद्या त्या सिक्वेन्स an ला अप्पर बॉन्ड मिळाला. कोणता अप्पर बॉन्ड मिळाला? U नावाचा. ओके, एक्झाम्पल बघू. Example: the function f of n equals to n upon n plus 1. आता ही सिक्वेन्स बघा, n upon n plus 1 ॲज अ डिव्हिजन आपल्याला मिळेल लेस दॅन ऑर इक्वल्स टू 1. काय मिळेल? लेस दॅन ऑर इक्वल्स टू 1. ही डिव्हिजन आपल्याला ऑलवेज लेस दॅन ऑर इक्वल टू 1 मिळेल. त्यामुळे therefore here 1 is our upper bound. 1 is our upper bound. समजलं नसेल तर इथं लक्ष द्या. बघा, जर समजा n आपण जर 2 घेतला, therefore n plus 1 किती होईल? 2 plus 1 equals to 3. 2 divided by 3 केला 0 point something येईल, 0.6. ओके, इकडे असेल काही टर्म ते आपण सॉल्व नाही करू, पण 1 पेक्षा लहान आला, तेच आपण इथे लिहिलं आहे 1 पेक्षा लहान आहे बा. पुन्हा आपण एकदा डेफिनेशन रीड करून घेऊ. लेट द सिक्वेन्स an बी अ सिक्वेन्स देन देर एक्झिस्ट कॅपिटल U सच दॅट an इज लेस दॅन ऑर इक्वल टू U फॉर ऑल n, देन U इज कॉल्ड ॲज अप्पर बाउंड फॉर दिस सिक्वेन्स. अशी कंडिशन मिळत असेल तेव्हा आपण म्हणू U हा an सिक्वेन्सचा काय अप्पर बाउंड आहे. नेक्स्ट डेफिनेशन बाउंडेड बिलो. Let an be a sequence, then there exist L such that sequence an
is greater than or equal to L for all n, then L is called lower bound for the sequence an. डेफिनेशन काय म्हणते, जर एखादी सिक्वेन्स असेल an, ओके, आणि तिथे आपल्याला L मिळत असेल, कसा, ही कंडिशन सॅटिस्फाय करणारा, an इज ऑलवेज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू L फॉर ऑल n साठी, ओके, देन L इज कॉल्ड लोअर बॉन्ड. तेव्हा आपण L ला काय म्हणू शकतो, लोअर बॉन्ड म्हणू शकतो सिक्वेन्सची. एक्झाम्पल बघू. एक्झाम्पल फर्स्ट, कन्सिडर द सिक्वेन्स f of n इक्वल्स टू n प्लस 1 अपॉन n. n प्लस 1 अपॉन n या टर्मला आपण ब्रेक करू शकतो. n अपॉन n प्लस 1 अपॉन n. n बाय n काय झाला, 1 प्लस 1 बाय n समथिंग व्हॅल्यू मिळेल. 1 मध्ये आपण काही पण ॲड केलं तर ती संख्या एकापेक्षा जास्त मोठी होईल. 0.1 केला तर 1.1 होईल. 0.2 ॲड केला तर 1.2 होईल. 0.3 ॲड केला तर 1.3 होईल. ओके, म्हणजे जी सिक्वेन्स घेतली होती आपण n प्लस 1 अपॉन n, ही काय झाली, 1 पेक्षा एक तर मोठी होईल किंवा इक्वल होईल. काय होईल, n पेक्षा 1 पेक्षा एक तर मोठी होईल किंवा इक्वल होईल. त्यामुळे आपण हियर 1 इज अवर लोअर बाउंड. therefore here is our 1 is our lower bound. इथं आपल्याला 1 काय होईल, लोअर बाउंड होईल. समजले बाउंडेड बिलोचे डेफिनेशन. नेक्स्ट डेफिनेशन बघू आपण, बाउंडेड सिक्वेन्स. नेक्स्ट डेफिनेशन इज बाउंडेड सिक्वेन्स. बाउंडेड सिक्वेन्स डेफिनेशन लिहू आता बघा. इफ द सिक्वेन्स is bounded above and bounded below, such a sequence is called as bounded sequence. Such a sequence is called as the bounded sequence. Okay, example बघू. Example, consider the sequence an equals to 1 by n. अशी जर सिक्वेन्स असली तर याची कमीत कमी व्हॅल्यू मिळते आपल्याला 0, ठीक आहे, आणि मॅक्झिमम व्हॅल्यू मिळते आपल्याला 1. Therefore sequence an is always greater than or equal to 0 but less than or equal to 1. an जी सिक्वेन्स आहे ही 0 पेक्षा मोठीच राहील नेहमी, पण 1 पेक्षा लहान पण राहू शकते किंवा इक्वल पण राहू शकते. आता an ला लोअर बाउंड पण आहे आणि अप्पर बाउंड पण आहे, त्यामुळे सिक्वेन्स an ही झाली बाउंडेड सिक्वेन्स. नेक्स्ट बघू आपण, हे झालं एक्झाम्पल नंबर 1. नेक्स्ट एक्झाम्पल, सिक्वेन्स an इक्वल्स टू n, वेअर n बिलॉंग्स टू अ नॅचरल नंबर. आता इथं बघा, नॅचरल नंबर सर्वात लहान नॅचरल नंबर आपल्याला माहिती आहे 1, ठीक आहे, म्हणजे आपला लोअर बाउंड झाला 1. पण जर मोठी संख्या आपण कन्सिडर करतो म्हटलं, फर्स्ट कन्सिडर केली 100, तर त्यापेक्षा मोठी आपण सांगू शकतो 101. नेक्स्ट कन्सिडर केली आपण 1000, त्याच्यापेक्षा मोठी संख्या आपण सांगू शकतो 1001. ओके, म्हणजे मोठी संख्या आपण प्रिडिक्ट नाही करू शकत, त्यामुळे इथे आपल्याला अप्पर बाउंड मिळत नाही, फक्त आपल्याला लोअर बाउंड मिळतो, ठीक आहे. an ला फक्त लोअर बाउंड मिळतो, अप्पर बाउंड नाही मिळत. त्यामुळे ही जे सिक्वेन्स दिलेली आहे, सिक्वेन्स an इक्वल्स टू
n where for all n belongs to a natural number ही बाउंडेड सिक्वेन्स होणार नाही. इट इज नॉट अ बाउंडेड सिक्वेन्स. बाउंडेड सिक्वेन्स एकदा पुन्हा आपण डेफिनेशन रीड करून घेऊ. बाउंडेड सिक्वेन्स म्हणजे काय होते? इफ द सिक्वेन्स इज बाउंडेड अबव अँड बाउंडेड बिलो. एखाद्या सिक्वेन्सला जर बाउंडेड अबव आणि बाउंडेड बिलो दोन्ही जर मिळत असेल, सच अ सिक्वेन्स इज कॉल्ड ॲज द बाउंडेड सिक्वेन्स. एक्झाम्पल फर्स्ट an 1/n. इथं आपल्याला लोअर टर्म मिळते 0 मीन्स लोअर बाउंड आणि अप्पर बाउंड मिळते 1. त्याला या सिक्वेन्सला लोअर बाउंड पण एक्झिस्ट आहे आणि अप्पर बाउंड पण एक्झिस्ट आहे, त्यामुळे ही सिक्वेन्स झाली आपली बाउंडेड सिक्वेन्स. सेकंड एक्झाम्पल बघा. सेकंड एक्झाम्पल an = n. या सिक्वेन्सला आपल्याला फक्त लोअर बाउंड एक्झिस्ट होतो आणि अप्पर बाउंड एक्झिस्ट होत नाही, त्यामुळे ही सिक्वेन्स काय होती आपली नॉट बाउंडेड सिक्वेन्स. ठीक आहे. थर्ड डेफिनेशन बघू आपण. मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स. सॉरी, ही होती आपली थर्ड डेफिनेशन. फोर्थ डेफिनेशन बघू आपण. मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स. मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स. मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स आपल्याला काय सांगते? इफ each succeeding term is greater or equal to its preceding term. That is, यालाच आपण कसं लिहू शकतो? इफ an plus 1 means आपली सक्सेडिंग टर्म इज ऑलवेज ग्रेटर दॅन और इक्वल टू an मीन्स आपली प्रिसिडिंग टर्म. फॉर ऑल n बिलॉंग्स टू नॅचरल नंबर. अशी जर कंडिशन आपल्याला मिळत असेल, अशी जर सिक्वेन्स आपल्याला मिळत असेल, अशा सिक्वेन्सला काय म्हणतो आपण? मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स. Such a sequence are called monotonic increasing sequence. पुन्हा एकदा डेफिनेशन आपण वाचून घेऊ. इफ each succeeding term is greater than or equal to its preceding term. म्हणजे समोर येणारी संख्या ही अगोदरच्या संख्यापेक्षा जर मोठी येत असेल, पुढे येणारी संख्या ही अगोदरच्या येणाऱ्या संख्येपेक्षा जर मोठी येत असेल, म्हणजे ही जर कंडिशन सॅटिस्फाय होत असेल, नेक्स्ट टर्म इज ऑलवेज ग्रेटर दॅन फर्स्ट टर्म, देन सच अ सिक्वेन्स आर कॉल्ड ॲज द मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स. आता एक्झाम्पल बघा. एक्झाम्पल सिक्वेन्स बघा. 2 4 6 8 9 10. ही जर सिक्वेन्स आपण घेतली तर फर्स्ट टर्म ही सेकंड टर्म ही फर्स्ट टर्मपेक्षा लहान आहे. थर्ड टर्म ही सेकंड टर्मपेक्षा सेकंड टर्म ही फर्स्ट टर्मपेक्षा मोठी आहे. थर्ड टर्म सेकंड टर्मपेक्षा मोठी आहे. फोर्थ टर्म ही थर्ड टर्मपेक्षा मोठी आहे. फिफ्थ टर्म ही फोर्थ टर्मपेक्षा मोठी आहे. ही टर्म या टर्मपेक्षा मोठी आहे. म्हणजे 4 2पेक्षा मोठे आहे, 6 4पेक्षा मोठे आहे, 8 6पेक्षा मोठे आहे, 9 8पेक्षा मोठे आहे, 10 9पेक्षा मोठे. तर ही सिक्वेन्स आहे आपली मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स. ओके. नेक्स्ट डेफिनेशन इज मोनोटोनिक डिक्रीजिंग सिक्वेन्स. मोनोटोनिक decreasing sequence. Monotonic decreasing sequence. आता बघा. A sequence an is said to be monotonic decreasing sequence
sequence if the preceding term is always greater than succeeding term. That is an is always greater than or equal to an plus 1. ही झाली आपली प्रिसिडिंग टर्म, ही झाली आपली सक्सेडिंग टर्म. प्रिसिडिंग टर्म जर सक्सेडिंग टर्मपेक्षा मोठी असेल अशा सिक्वेन्सला आपण म्हणतो मोनोटोनिक डिक्रीजिंग सिक्वेन्स. देन such a sequence is called as the monotonic decreasing sequence. Monotonic decreasing सिक्वेन्स. ओके, एक्झाम्पल बघा. याआधी जे एक्झाम्पल बघितलं होतं त्याच्या थोडंसं उलट बघू. 2 4 6 8 10 12 ही झाली आपली फर्स्ट टर्म, सेकंड टर्म, थर्ड टर्म, फोर्थ, फिफ्थ अँड सिक्स्थ टर्म. आता फर्स्ट टर्म बघा जी आहे आपली प्रिसिडिंग टर्म आणि सेकंड टर्म बघा जी आहे आपली सक्सेडिंग टर्म. फर्स्ट टर्म इज ग्रेटर दॅन सेकंड टर्म, दॅट इज द प्रिसिडिंग टर्म इज ग्रेटर दॅन सक्सेडिंग टर्म. इथे झालं फर्स्ट ही कंडिशन प्रूव्ह झाली ही वाली. ओके, आता इथे बघा सेकंड टर्म इज ग्रेटर दॅन थर्ड टर्म म्हणजे प्रिसिडिंग टर्म इज ग्रेटर दॅन सक्सेडिंग टर्म. इथे पण कंडिशन फॉलो झाली म्हणजे धिस सिक्वेन्स इज काय मोनोटोनिक डिक्रीजिंग सिक्वेन्स. त्यानंतर आपण बघणार आहोत बिहेवियर ऑफ मोनोटोनिक सिक्वेन्स. काय बघणार आहोत? बिहेवियर, मोनोटोनिक सिक्वेन्सचं बिहेवियर ऑफ द मोनोटोनिक सिक्वेन्स. मोनोटोनिक सिक्वेन्सचं बिहेवियर बघू. त्यातला फर्स्ट पॉईंट, any monotonic sequence is either convergent or divergent. मोनोटोनिक सिक्वेन्स ही कॉन्वर्जंट राहू शकते किंवा डायव्हर्जंट राहू शकते. ओके, लिहून घेऊ. any monotonic sequence is either convergent or divergent. कॉन्वर्जंट राहू शकते किंवा डायव्हर्जंट राहू शकते. सेकंड पॉईंट, एव्हरी मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स इज ऑलवेज बाउंडेड बिलो विथ फर्स्ट टर्म ॲज अ ग्रेटेस्ट लोअर बॉन्ड अँड फॉर द अप्पर बॉन्ड वी टेक अ लिमिट ऑफ द सिक्वेन्स. काय म्हणते? एव्हरी मोनोटोनिक सिक्वेन्स increasing sequence every monotonic increasing sequence is always bounded below with first term as a greatest lower bond त्यालाच आपण लिहू शकतो GLB and for the upper bond we take the limit as n tends to infinity of the sequence an बघा डेफिनेट काय प्रॉपर्टीज काय म्हणते आपली ही एव्हरी मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स
जी कोणती पण मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्स असली ती असते बाउंडेड बिलो असते. ओके, त्या सिक्वेन्सची फर्स्ट टर्म ही असते ग्रेटेस्ट लोअर बॉन्ड, आणि जेव्हा आपल्याला अप्पर बॉन्ड पाहिजे असला त्यासाठी आपण सिक्वेन्सचा घेतो लिमिट. ओके, देअरफॉर फॉर द monotonic increasing sequence GLB काय घेतो आपण, फर्स्ट टर्म घेतो A1, that is the first term of the sequence, आणि लोवेस्ट अप्पर बॉन्डसाठी काय घेतो आपण, लिमिट घेतो ॲज n टेन्स टू इन्फिनिटी an इक्वल्स टू l, समथिंग आपल्याला व्हॅल्यू मिळते इथे. ओके, जे GLB आपण घेतो फर्स्ट टर्म ऑफ द सिक्वेन्स, आणि फॉर द LUB वी टेक अ लिमिट ऑफ द सिक्वेन्स. ठीक आहे, नेक्स्ट बिहेवियर बघू, नेक्स्ट प्रॉपर्टी बघू आपण, बिहेवियर. थर्ड पॉईंट, एव्हरी मोनोटोनिक डिक्रीजिंग सिक्वेन्स, every monotonic decreasing sequence is always bounded above with first term as lowest upper bound, that is the LUB, and for the greatest lower bound, for the greatest lower bond we take the limit, as n tends to infinity of the sequence an, काय म्हणते, जर मोनोटोनिक डिक्रीजिंग सिक्वेन्स असेल, फॉर एव्हरी मोनोटोनिक डिक्रीजिंग सिक्वेन्स it has always a bounded above with first term as a lowest upper bond, and for the greatest lower bond we take the limit as n tends to infinity of the sequence an. Therefore for the कोणते sequence, monotonic decreasing sequence, LUB काय मिळते आपल्याला, फर्स्ट टर्म A1, that is the first term of the sequence, आणि GLB साठी आपण काय करतो, that is the greatest lower bound साठी काय करतो, सिक्वेन्सचा लिमिट घेतो ॲज n tends to infinity an, आपल्याला काहीतरी व्हॅल्यू मिळते. ही झाली आपली थर्ड बिहेवियर ऑफ द मोनोटोनिक सिक्वेन्स. आता आपल्याला बघायचे एक्झाम्पल. त्यातलं फर्स्ट एक्झाम्पल बघा, एक्झाम्पल नंबर 1. ओके, एक्झाम्पल नंबर 1 काय म्हणते, शो दॅट द फॉलोइंग sequence are monotonic bounded, मोनोटोनिक पण आहे, बाउंडेड पण आहे, कॉन्वर्जंट पण आहे, and find their GLB means greatest lower bond and LUB
मीन्स लोएस्ट अप्पर बाउंड. ओके, जे क्वेश्चन 1 आपल्याला काय दिलेलं आहे, हे क्वेश्चन समजा हा आपला क्वेश्चन. शो दॅट द फॉलोइंग सिक्वेन्स, जे आता आपण सिक्वेन्स घेणार आहोत ती मोनोटोनिक आहे, म्हणजे मोनोटोनिक इंक्रीजिंग किंवा डिक्रीजिंग आहे. त्यानंतर बाउंडेड आहे, बाउंडेड म्हणजे त्याला लोअर बाउंड एक्झिस्ट आहे आणि अप्पर बाउंड एक्झिस्ट आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. त्यानंतर ती एखाद्या पॉईंटवरती कॉन्व्हर्जंट आहे. ओके, तेच खाली लिहिलेलं आहे. बाउंडेड दाखवणं म्हणजे त्याचा GLB फाइंड करणं आणि LUB फाइंड करणं. चल बघा आपण एक्झाम्पल नंबर फर्स्ट एक्झाम्पल काय म्हणतं आहे, AN सिक्वेन्स AN इक्वल्स टू 1/1 into 2 प्लस 1/2 into 3 प्लस 1/3 into 4 प्लस अप टू द सो ऑन प्लस 1/n into n plus 1. ओके, हे आपल्याला सॉल्व करायचं आहे. सर्वात आधी एक्झाम्पल सॉल्व करण्याच्या आधी आपण या एक्झाम्पलमध्ये काय काय करायचं ते आपण बघून घेऊ. ठीक आहे, आता बघा ही सिक्वेन्स आपल्याला दिलेली आहे AN. ओके, सिक्वेन्स AN आपल्याला काहीतरी इथे दिलेली आहे. आपल्याला इथे काय फाइंड आउट करायचं आहे, मोनोटोनिक आहे, मोनोटोनिक डिक्रीजिंग आहे किंवा इन्क्रीजिंग आहे हे फाइंड आउट करायचं आहे. सेकंड पॉईंट फाइंड आउट करायचं आहे आपल्याला, बाउंडेड आहे की नाही फाइंड आउट करायचं आहे, बाउंडेड. थर्ड फाइंड आउट करायचं आहे कुठे कॉन्व्हर्जंट होते. आता मोनोटोनिकसाठी आपण काय फाइंड आउट करतो, सिक्वेन्स जर AN सिक्वेन्स आपल्याला दिली असली काहीतरी तर n रिप्लेस करतो आपण, n रिप्लेस कशाने, n+1नी. तर आपल्याला सिक्वेन्स मिळते AN+1. ओके, AN+1 सिक्वेन्स मिळते. त्याचा आपण डिफरन्स घेतो AN+1 मायनस AN, ती आपल्याला काहीतरी व्हॅल्यू मिळते, एकतर ग्रेटर दॅन 0 मिळेल किंवा लेस दॅन 0 मिळेल. त्यावरून आपण डिसाईड करू शकतो द सिक्वेन्स AN ही मोनोटोनिक इंक्रीजिंग आहे की मोनोटोनिक डिक्रीजिंग आहे. बाउंडेड करण्यासाठी आपण काय करतो, बाउंडेड मिळवण्यासाठी आपण या सिक्वेन्स ANचा GLB काढतो आणि LUB काढतो. GLB आणि LUB ह्या दोन्ही टर्म जर आपल्याला मिळत असेल या सिक्वेन्स ANसाठी तर ती सिक्वेन्स बाउंडेड आहे आपण असं म्हणतो. त्यानंतर कॉन्व्हर्जंट, सिक्वेन्स कॉन्व्हर्जंट हे दाखवण्यासाठी आपण काय करतो, सिक्वेन्सचा लिमिट काढतो, लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी AN ही आपण फाइंड आउट करतो. जर लिमिट जर एक्झिस्ट होत असेल तर सिक्वेन्स कॉन्व्हर्जंट आहे असं आपण म्हणतो. चला आता आपण येऊ आपल्या प्रॉब्लेमवरती. ओके, given that sequence AN equals to 1/1 into 2 plus 1/2 into 3 plus 1/3 into 4 plus up to the so on plus 1/n into n plus 1. मोनोटोनिक इंक्रीजिंग किंवा डिक्रीजिंग दाखवण्यासाठी आपली नेक्स्ट स्टेप काय होती, रिप्लेसिंग n बाय n+1. n कशाने रिप्लेस करायचं आहे, n+1नी. देअरफॉर AN+1 इक्वल्स टू 1/1 into 2 प्लस 1/2 into 3 प्लस 1/3 into 4 प्लस अप टू द सो ऑन प्लस 1/n रिप्लेस करायचं आहे n+1नी. अगेन n इज रिप्लेस बाय n+1 आणि +1 मीन्स n+2. इथे आपल्याला मिळतो n+1 आणि n+2. म्हणजे काय मिळतं आपल्याला, नेमकी सिक्वेन्स 1 into 2 प्लस 1/2 into 3 प्लस अप टू द सो ऑन प्लस याच्या आधीची टर्म काय रे, n into n+1 आणि त्यानंतर ही टर्म राहील 1/n+1 n+2. आता इथे काय शो करायचं आहे आपल्याला, हिअर वी हॅव टू प्रूव्ह दॅट, we have to prove that or show that पण म्हणू शकता. फर्स्ट द सिक्वेन्स AN is monotonic. सेकंड पॉईंट दाखवायचं आहे, द सिक्वेन्स AN
is bounded थर्ड पॉइंट दाखवायचं आहे the sequence an is convergent. असे 3 पॉइंट आपल्याला या एक्झाम्पलमध्ये शो करायचे आहे. प्रूफ. फर्स्ट पॉइंट, लेट कन्सिडर an+1 मायनस an. आता बघा an+1 ची टर्म सिक्वेन्स दिलेली आहे इथं आणि an ची सिक्वेन्स दिली आहे. ही टर्म या टर्म सोबत कट होते, ही टर्म या टर्म सोबत कट होईल, ही टर्म या टर्म सोबत कट होईल. उरेल काय 1/n+1 इंटू n+2 एवढी सिक्वेन्स उरेल. ही टर्म कधीच 0 होणार नाही. ओके, आणि दोन्ही पॉझिटिव्ह आहे त्यामुळे 0पेक्षा लहान पण होणार नाही. म्हणजे an+1 मायनस an ऑलवेज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. 0पेक्षा काय होईल, मोठीच राहील. त्यानंतर an+1 ही टर्म an ती राईट साईडला गेली, पॉझिटिव्ह झाली. an+1 इज ग्रेटर दॅन an. ही कंडिशन कुठे पाहिली होती आपण, मोनोटोनिक इंक्रीजिंग सिक्वेन्सच्या डेफिनेशनमध्ये. त्यामुळे therefore the sequence an is monotonic increasing sequence. Monotonic increasing sequence on the basis कशाच्या, by the definition of monotonic increasing sequence. नेक्स्ट पॉइंट आपल्याला शो करायचं आहे, द सिक्वेन्स an इज बाउंडेड. नेक्स्ट पॉइंट शो करायचं आहे आपल्याला, द सिक्वेन्स an इज बाउंडेड. बाउंडेड शो करताना काय शो करायचं, अगेन कन्सिडर द सिक्वेन्स, अगेन consider the sequence an. बाउंडेडच्या आधी आपण कॉन्वर्जंट शो करून घेऊ. ओके, सिक्वेन्स an इक्वल्स टू 1/1 इंटू 2 प्लस 1/2 इंटू 3 प्लस 1/3 इंटू 4 प्लस अप टू दिस 1 प्लस 1/n इंटू n+1. बट वी हॅव अ फॉर्म्युला कशाचा, आता बघा 1/a इंटू b जर असला त्याचा फॉर्म्युला आहे आपल्याकडे 1/b मायनस a इन स्क्वेअर ब्रॅकेट 1/a मायनस 1/b असा फॉर्म्युला आहे. त्यामुळे वी हॅव, आपण लिहू शकतो 1/1 इंटू 2 equals to 1/1, 1/1 minus 1/2. Okay, 1/2 into 3 equals to 1/1, 1/2 minus 1/3. असं करत 1/n into n+1 equals to 1/1, 1/n minus 1/n+1 असं आपण लिहू शकतो. नाव ॲडिंग ऑल दॅट अबॉव टर्म, वरच्या सर्व टर्म ॲड करून घ्यायच्या. नाव ॲडिंग ऑल द अबॉव टर्म्स therefore 1/1 into 2 plus 1/2 into 3 plus up to the so on plus 1/n into n+1 इक्वल्स टू, या सर्व टर्म ॲड केल्यानंतर राईट साईडचा काय येईल आपल्याकडे 1 मायनस 1/n+1. हे तुम्ही करून बघायचं, हा रिझल्ट तुम्ही स्वतः काढायचे. ओके, देअरफॉर लेफ्ट साईड काय झाली आपली, तर सिक्वेन्स an झाली. ओके,
equals to 1 minus 1 upon n plus 1. Taking the limit on both sides, taking limit as n tends to infinity on both sides, therefore limit n tends to infinity an equals to limit n tends to infinity 1 minus 1 upon n plus 1, 1 minus limit n tends to infinity 1 upon n plus 1, ही टर्म झाली 0, 1 minus 0, therefore काय आला 1. लिमिट n tends to infinity an equals to 1. Therefore the sequence is convergent. We get a finite number. Therefore the sequence an is convergent and converges to 1. ठीक आहे, एवढं आलं लक्षात. थर्ड पॉईंट आपल्याला दाखवायचा होता. काय दाखवायचा होता की सिक्वेन्स an ही कशी आहे, बाउंडेड आहे. थर्ड पॉईंट काय दाखवायचा होता आपला, द सिक्वेन्स an is bounded. Therefore from the first condition the sequence an is monotonic increasing. बरोबर, हे आपण प्रूव्ह केलं. यावरून आपल्याला लिहिता येते therefore the sequence an has bounded. below. काय राहील सिक्वेन्सला, बाउंडेड बिलो राहील. बरोबर, बाउंडेड बिलो आहे, त्यामुळे आपल्याला फर्स्ट टर्म काय राहील, ही आपली GLB राहील. Therefore GLB of the sequence, GLB means greatest lower bound. लिहूनच घेतो, greatest lower bound राहील आपला GLB काय असतो आपला, फर्स्ट टर्म ऑफ द सिक्वेन्स. Therefore GLB equals to 1/2. And for the LUB we take the limit of the sequence. ठीक आहे, लिमिट ऑफ सिक्वेन्सची लिमिट घेत असतो आपण कशासाठी, LUB साठी. Therefore LUB equals to limit n tends to infinity an equals to आपल्याला काय मिळतो, 1. सेकंड कंडिशनमध्ये आपण बघितलं आहे, कॉन्व्हर्जंट प्रूव्ह करताना लिमिट काढल्यानंतर आपल्याला 1 मिळतो. Therefore GLB झाला आपला 1/2 and LUB झाला 1. Therefore the sequence an is always greater than 1/2 and less than 1. Therefore the sequence has GLB as well as LUB. Therefore the sequence an is bounded sequence. Hence prove. अशा प्रकारे आपण तिन्ही कंडिशन इथे प्रूव्ह केल्या. थँक्यू.